नमस्कार. तुम्ही सर्वांनी आजचं दैनिक गोमंत वाचलं असेल याची मला खात्री आहे, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. गोव्यात परंपरेनुसार विविध प्रकारचे उत्सव चालतात. प्रथा परंपरेप्रमाणे होणाऱ्या उत्सवांनी आज मोठे स्वरूप प्राप्त केले आहे. हरवळे साखळी येथील डोंगरमाथ्यावर सहभोजनाची एक प्रथा होती. नवयुवकांनी एक अनोख्या पद्धतीने ही प्रथा कायम ठेवली असून ती बांगड्यांचे फेस्टिवल म्हणून साजरी केली जाते. गेली 8 वर्षे ही परंपरा नियमित सुरू आहे. अवघ्या 50 बांगड्यांनी सुरू केलेला हा सहभोजनाचा उत्सव साखळीसह जवळपासच्या परिसरात प्रसिद्ध आहे. या फेस्टिवलला येणाऱ्यांची संख्या वाढली असून आता बांगड्यांची संख्या ही 800वर पोहोचली आहे. नुकत्याच संपलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेवेळी विविध राज्यातील जखमी झालेल्या 151 खेळाडूंवर उपचार करण्यात आले. त्यापैकी फ्रॅक्चर झालेल्या 6 खेळाडूंवर शस्त्रक्रिया करण्यात आली. स्पर्धेवेळी जखमी खेळाडूंवर उपचार करण्यासाठी आपत्कालीन विशेष विभाग 24 तास उपलब्ध करण्यात आला होता. सुमारे 130हून अधिक खेळाडूंवर उपचार करून त्यांना त्वरित डिस्चार्ज देण्यात आल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक राजेश पाटील यांनी दिली. काणकोणातील आमोणे पैंगीण येथील आदर्श ग्रामात आदर्श युवा संघातर्फे 23वा लोकोत्सव 8 डिसेंबरपासून 3 दिवस भरवण्यात येणार आहे. लोकोत्सवाद्वारे गोव्याच्या संस्कृतीचे संवर्धन होणे व काणकोणला सांस्कृतिक हब करण्याचा आपला संकल्प आहे. आदर्श ग्राम फक्त लोकोत्सवापुरता नसून तो 365 दिवस खुला ठेवण्यात येईल. त्यामुळे गोव्यातील भावी पिढीला तसेच पर्यटकांना गोव्याची खरी माहिती मिळणार आहे, असे तवडकर यांनी सांगितले. तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.